अत्याचारी भोंदू अशोक खरातवर एकूण 12 गुन्हे दाखल. एसआयटी तपासामध्ये रोज धक्कादायक खुलासे. खरातच्या संपत्तीची आणि गैरव्यवहारांची ईडी चौकशी केली जाईल. मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा. खरात प्रकरणातील पीडित महिला नैराश्यामध्ये. 8 ते 9 पीडित महिलांनी मानसोपचार तज्ज्ञांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. एसआयटीकडून पीडित महिलांच्या अज्ञातस्थळी चौकशी. मंत्रालयामध्ये आणखी एका लाचखोर अधिकाऱ्याला एसीबीकडून अटक. अर्थ आणि नियोजन विभागामधील विलास लाडला निधी मंजूर करण्यासाठी 6,37,000ची लाच घेताना रंगेहात पकडले. जगाला युद्ध नको, बुद्ध हवा. कर्मकांडाच्या जाळ्यामध्ये न फसता बुद्धांचे विचार आचरणामध्ये आणा. ठाण्यातील 8व्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धर्म परिषदेमधून उपमुख्यमंत्री शिंदेंचं आवाहन. बौद्ध रत्न पुरस्कारांना शिंदेंचा सन्मान. शेल इंडिया कंपनीकडून पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये मोठी वाढ. शेल कंपनीचं पेट्रोल ₹7.41 आणि डिझेल 25 रुपयांनी महागलं. पेट्रोलचा दर 119 तर डिझेलचा दर ₹123 प्रति लिटरवर.